ज्येष्ठ खेळाडू या सोमेश्वर गावचे मंदार कदम यांचं देखील इथे आगमन झालंय, त्यांना देखील मी विनंती करतो आपण प्रमुख मंचाच्या दिशेने स्थानापन्न व्हा। जय हनुमान क्रिकेट मंडळातर्फे तुमचं देखील आम्ही स्वागत करतोय। हॅलो, तर वेलकम बॅक। पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत। आपण पाहतोय जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित SPL सोमेश्वर प्रीमियर लीग आणि लीग साठी जर विचार करायला गेला तर आजच्या स्पर्धेची चौथी रजनी आहे आणि चौथ्या रजनीमध्ये जवळपास 1 लाखाहून जास्त व्ह्यूअर्सची संख्या ओलांडली गेली आहे आणि उद्याच्या दिवसामध्ये याच्याहून जास्त जाईल, कारण उद्याच्या दिवसामध्ये खास आकर्षण आहे, खास स्पर्धा उद्याची राहणार आहे। खास आकर्षण असेल, जल्लोष लावणीचा असेल, चैत्राली गुरव आणि निशाद जाधव खास आकर्षण उद्याच्या दिवसामध्ये ठरणार आहे। आजच्या दिवसामध्ये जवळपास 1 लाखाहून जास्त व्ह्यूअरशिपची संख्या ओलांडली गेली आहे। उद्याच्या रजनीमध्ये त्याच्याहून दुप्पट जाईल अशी अपेक्षा असेल। तर जाऊया क्रीडांगणामध्ये। नाणेगाव जिंकले आहे, टॉसचा बॉल झालाय, सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट। दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या। क्रमांक 18 समोर आहे मुंबईला बिलॉंग करणारा राहुल। साठी पहिला चेंडू अलाउंड कार्पेटने मिड विकेट क्षेत्र निवडलं होतं। येतो इथे पहिला डॉट बॉल आणि डॉट बॉल येणं यावी खूप महत्वाचं होतं, कारण राहुलला मैदानामध्ये राहणं गरजेचं असेल। पूर्णपणे संघाची जारेमदार राहिली असेल तीच म्हणजे राहुलच्या खांद्यावरती। ऑफसाइड 4, लेग साइड 3। नंतरचा पटका पॅडलशिप इथे खेचली जाते। पॅडलशिप खेचल्यानंतर चेंडू चालला असेल, डिक्लेअर 2 दाब्यांमध्ये वैयक्तिक खातं असेल, संघाचं खातं दाबांचा श्री गणेश इथे केला जातोय। 2 चेंडू फेस केले आतापर्यंत, 2 दाबा इथे खर्च केले असतील। पुन्हा एकदा इसूफ पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय अरंड विकेट। नंतरचा बॉल एशा कबर इधर मध्ये तिथे ठरलाय, अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे घडतंय, नो चान्स आहे, कोणतेही धाव इथे दिली जात नाहीये। येतोय अजून एक डॉट बॉल। काय गोलंदाजी चालली आहे युसुफच्या माध्यमातून। दर्शक क्रमांक 18 याबी आपण पाहतोय युसुफ। नंतरचा चेंडू समोरच्या दिशेने खेळलाय, अप्रतिम लाजवाब क्षेत्ररक्षण याबी राज चोडणकरच्या माध्यमातून इथे घडलं जातंय। कंजूसी दाखवली जाते, धावांची कंजूस दाखवायचंय आणि ते दाखवून दिलं जाते। या षटकातील शेवटच्या 1 चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल, धावा बनवल्या गेल्या आतापर्यंत 2। नंतरचा चेंडू इथे अलाउंड कार्पेटने खेळला असेल, षटक 1 चा खेळ इथे समाप्त होतोय। धावसंख्या टीमची टोटल 2। पहिले षटक इथे हाताळलं गेलं, 2 धावा तिथे खर्च केले जात आहेत। गोलंदाजी मार करून सोहेलला इथे दाखल केलं जाते। पडवे गावाला बिलॉंग करणारा सोहेल याबी दाखल झालाय। समोर असेल प्रतीक कडव उर्फ टॅटू। टॅटू या नावाने ओळखला जातो, अनेक वर्ष अनेक क्रीडांगण गाजवलेला हा टॅटू आपण मैदानामध्ये पाहतोय। लेफ्ट राईट कॉम्बिनेशन आहे आणि या लेफ्ट राईट कॉम्बिनेशन थोडीशी उडारी क्षेत्ररक्षक दमचट पाहतोय। लेफ्ट हँडर फलंदाज प्रतीक उर्फ टॅटू खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल। पहिला चेंडू लोप उलटाच होता, अगदी पायावरचा चेंडू वळवून दिला जातोय, गळवून दिला जातोय, चेंडू चाललाय बॉर्डरलाईनच्या बाहेर, येतोय एसपीएलचा चौकार। टीमची टोटल धावसंख्या 6 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल। चांगली फलंदाजी इथे करण्यासाठी ओळखला जाणारा हा प्रतीक आपण पाहतोय। नंतरचा चेंडू खटक्यार बोर्ड आणि जाग्यावर पलटी मारणारा टॅप होता,
एक रनचं कॉलिंग कॉम्बिनेशन दाखवायचं होतं. अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे घडलं जात आहे. नो चान्स आहे. कोणती धाव इथे मिळत नाहीये. निर्धाव चेंडू येतोय. ज्याच्या वेळी निर्धाव चेंडू येईल त्या मैदानामध्ये केमिस्टर संघ सेलिब्रेट करताना पाहायला भेटणार आहे. यावेळी टॅटूला माहिती आहे खराब चेंडूवरती समाचार घ्यायचा, चांगल्या चेंडूवरती सन्मान करायचा आहे, हे इथे आता दाखवणं गरजेचं असेल. पुढे एकदा टॅटू खेळण्यासाठी सज्ज झालाय. नंतरचा चेंडू परफेक्ट ब्लॉकल ब्रह्मास्त्र इथे वापरलं जात आहे. कोणती धाव दिली जात नाहीये. या षटकातील सलगचा दुसरा इथे निर्धाव चेंडू दिला जातोय. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केलाय. नंतरचा चेंडू बिग टॅप पाठवला जातोय. चेंडू चालला असेल बोर्लनच्या बाहेर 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 6 धावांसाठी. अजून एक येतोय दमखम दाखवणारा जिगरबाज षटकार. आणि या षटकाराच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 12 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 12 धावसंख्येचा जर विचार करायला गेला त्याने इंग्लंडच्या विरोधात 6 चेंडूवरती 6 षटकार ज्याने ठोकले होते. युवराज सिंग याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ यावेळी स्कोर कार्डवरती तब्बल लागला असेल. धावसंख्या 12. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा टो टार्गेट गोलंदाजी केली जाते. षटक 2चा खेळ इथे समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या 12. राज अभि गोलंदाजी मार करून दाखल झाला असेल. समोर असेल मुंबईचा टारकास म्हणून ज्याला ओळखला जातो तो राहुल उर्फ लॅबो. लॅबोकडे आता क्षमता आहे. लॅबोचा जर विचार करायला गेला तर 5 चेंडू फेस केलेत आणि वैयक्तिक 2 या धावसंख्येवरती खेळतोय. तिसरं षटक घेऊन दाखल झालं असेल. तिसरं पंचक घेऊन दाखल केला जातोय. वैयक्तिक पहिला आणि संघाकडून तिसरं षटक राज अभि दाखल झालं असेल. अंडर विकेटने पहिला चेंडू हलक्यात खेळण्याचा प्रयत्न होता. चिप्सचा केलाय. चेंडूला पाठवून दिला जातोय. चेंडू चालला असेल. दर्जेदार येतोय. चौकार इथे खेचला जातोय. धावांची होती गरज ती पाहिली आणि त्यानंतर चेंडूला पाठवून दिला जातोय. 4 धावांसाठी टीमची टोटल धावसंख्या 16. इथे विजयासाठी जास्तीत धावा कराव्या लागतील गोळा तर टीमची टोटल आतापर्यंत झाली आहे 16. रणनीती आखावी लागेल. थोडासा टाइम सेट इथे करणं गरजेचं आहे. धमाकेदार फलंदाजी करण्यासाठी ओळखला जाणारा हा लॅबो आपण पाहतोय. मुंबईवरून मी काय या सोमेश्वर नगरीमध्ये क्रिकेट खेळायला आलोय याचं उदाहरण द्यावं लागेल. कारण चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नेहमीच असतात. हे इथे देणं गरजेचं असेल. पुढे त्या लॅबो खेळण्यासाठी सज्ज झालाय. गोलंदाजी मार करून राज हवी आपण पाहतोय. राज सारखं राज करेल का या क्रीडांगणावरती. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा ऑफस्टिकला खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू चाललाय गली रिदर मध्ये डिक्लेरेशन क्षेत्रामध्ये 2 धावांसाठी इथे खेचला जातोय. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 18 या गुणफलकावरती जाऊन पोहोचली असेल. लॅबोल आतापर्यंत चांगलं इथे शांत जगडून ठेवलं जात आहे. कोणत्याही लॅबोच्या बॅट मधून मोठा फटका आपण पाहिला नाहीये. लॅबो थोडासा शांत आहे. नंतरचा चेंडू पंचाने यावी दिला जातोय. नो बॉलचा इशारा. चिकी 1 म्हणजेच काय टोटल 2 धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत. बाय 1 गेट 1. टोटली 2 धावा या चेंडूवरती केल्या जात आहेत. धावसंख्या 20 या अंकांवरती जाणार आहे. यानंतरचा येणारा चेंडू आहे दिली जाणार आहे संधी आहे फ्री हिट बॉल. फ्री हिटची संधी आहे. मोफत खेळण्याची संधी आहे. ठरणार का सुपर डुपर हिट. कारण येणारा चेंडू आहे फ्री हिट. फ्री हिट म्हणजेच काय मोफत खेळण्याची संधी यावी असेल. समोर आहे टॅटू कशा प्रकारे आता फलंदाजी करेल तो यावी आपण पाहतोय. प्रतीक कडव उर्फ टॅटू खेळण्यासाठी सज्ज. बॅट ठोकून आपण करतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. एक रणनीती B20 पूर्ण केली जाते. एक धाव देखील इथे कंप्लीट केली जाते. अजून या षटकातील शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. पुढे एकदा राज समोर उभा असेल. वादळ आहे. वादळासारखी फलंदाजी करण्यासाठी ओळखला जाणारा राहुल उर्फ लॅबो खेळण्यासाठी इथे सज्ज झालाय. ऑफसाइड 4. हे क्षेत्ररक्षणाच्या विरोधात खेळत असताना फटका अगदी लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक तिथे धुडून काढलाय. राज कोणत्याही प्रकारची चूक करत नाहीये कारण राजला माहिती आहे इथे चुकीला माफी नसते. डॉट बॉल येतोय. येणारे प्रत्येक डॉट बॉल त्रिमुखी संघाला कुठेतरी टेन्शन आणणार आहे. पण टेन्शन मध्ये करावं लागेल इथे मेन्शन. येणाऱ्या चेंडूवरती केलं जाणार आहे का मेन्शन. येस अप्रतिम फटका होता. एक्स्ट्रा क्लास एक्स्ट्रा धमाका. चेंडू गेला आर्या पार सीमारेषा पार. येतोय SPL चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 25.
म्हणून काही हरकत नाहीये. येणारा प्रत्येक क्षण तुमचा नसतो, त्यामुळे आता येणाऱ्या क्षणावरती किती धावा बनवल्या जाणार आहेत. अंतिम षटक घेऊन दाखल केला जातोय गोलंदाजी मार करून या स्पर्धेतील आयकॉन राज चोडणकर. पहिला चेंडू फसवा फसवा फसवा. हाताची ऍक्शन थोडीशी फास्ट होती, चेंडू हातामधून स्लो सोडला गेला. टप काढल्यानंतर चेंडू अजून स्लो गेला म्हणजेच काय जादू दाखवली जाते, फिंगर रोल केली जाते. नंतरचा चेंडू दिशा दिशा करतोय संघाची दुर्दशा. वाईट +2 टोटली 3 धावा या चेंडूवरती दिल्या जाणार आहेत. पहिला चेंडू अप्रतिम फेकला गेला, नंतरचा चेंडू थोडासा लेगस्टिकच्या बाहेर, पंचने वाईट दंडित केला. +2 टोटली 3 धावा. धावफलक पोहोचलाय 28. 28 या धावसंख्येवरती कुर्ली गावाला बिलॉंग करणार राज चोडणकर. नंतरचा चेंडू परफेक्ट ब्लॉकरला टाकला जात आहे. बॉडीपाशी चेंडू येऊ दिला गेला, बॅटचा क्लोज ओपन केला जातोय. धाबा बनवू शकत नाहीये टॅटू, थोडासा अडचणीमध्ये आहे. नंतरचा चेंडू अगदी जमिनीला हर्षपर्श करत जाणार होता. अपेक्षित उंचीप्रमाणे चेंडू थोडासा लो राहिला आणि त्यात नंतर सलगचा येतोय डॉट बॉल. डॉट बॉल कुठेतरी थोडस कारण बनत चाललंय. अजून या षटकातील शेवटच्या 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय. राज नंतरचा चेंडू चांगला क्षेत्ररक्षण लॉंग ऑफच्या दिशेने अप्रतिम घडलं जात आहे. कोणती धाव फक्त छोटे स्वरूपाची 1 धाव इथे घेतली जाते. आपल्या संघासाठी 5 धावा इथे अडवल्या गेल्या, 1 धाव इथे धावून स्वरूपात घेतली जाते. धावसंख्या टीमची टोटल 29 या षटकातील पहिल्या इनिंग मधला शेवटचा चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिलाय. या शेवटच्या चेंडूवरती किती धावा बनवल्या जाणार आहेत. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू एका धावेसाठी इथे मोजला जाणार आहे. धावून फक्त 1च धाव आपण इथे घेऊ शकता. पंच 1च धाव आहे ना. डीजेच्या माध्यमातून होर्टी डीजे. या दुसऱ्या इनिंगचा पुन्हा एकदा खेळला आरंभ केला जाईल. सामना 31 धावांसाठी बनवायचा असेल. गोलंदाजी मार करून अंधेरीचा हेलिकॉप्टर बॉय म्हणून ज्याला ओळखला जातो तो दिवेश पाराबे इथे दाखल केला जातोय. कोणती गोलंदाजी इथे केली जाईल. जर तुमच्या मेहनतीवरती विश्वास असेल तर अशक्य गोष्टी देखील तुम्ही शक्य करू शकता. आता तीच मेहनत, किती मेहनत कोणाची आहे येणाऱ्या काळामध्ये सांगून जाणार आहे. मागचा मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवेश दावेदार ठरलेला राज चोडणकर अभि आपण पाहतोय ऑन स्ट्राईक इथे खेळण्यासाठी सज्ज झालाय. समालोचन कक्षाच्या समोरून जे प्रेक्षक वर्ग आपल्याला विनंती असेल आपण थोडस दूर व्हा. समालोचन कक्षाच्या समोर जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती असेल. तर जाऊया सामन्याच्या दिशेने. दिवेश ऑन गोलंदाजी मार्क. माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानातला खेळ दाखवत असेल तरी मानलेल्या नियमाच्या सिद्धांतानुसार त्याला मैदानातला डाव स्वीकारावा लागतो. हा डाव घेऊन सज्ज झाला असेल. गोलंदाजी मार करून अंतरीला विलोम करणारा दिवेश. पहिला चेंडू लेफ्ट होता आणि त्यात नंतर पाहायचंय. थांबा, पंच योग्य तो डिसिजन देणार आहेत. पंचानी नो बॉलचा इशारा. +2 टोटली 3 धावा या इथे खर्च केल्या जातील. पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. नियम क्रमांक टोटल मोडला गेला क्रिकेटवरील 21वा. 3 धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत. या 3च्या मध्ये तिने वैयक्तिक खात असेल संघाचं खात धावांचा श्रीगणेश इथे केला जातोय.
पुढे एकदा राजने या फटक्यावरती राज खेळण्याचा प्रयत्न केला होता. शांत गतीने खेळ जातोय. राजला माहिती आहे शांत डोकं खेळून मला खेळायचंय आणि हा खेळ मैदानामध्ये मला दाखवायचा आहे. तोच केला जातोय. राजला माहिती आहे स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत काय करू शकतो हे वेळ आल्यावर खरंच दाखवून द्यायला जाते आणि तीच वेळ आता खरी तर राजची आली आहे. मागच्या 2 सामन्यांचा जर विचार करायला गेलात तर 2 चेंडूवरती 8 धावा चेस करणं असेल किंवा एका चेंडूवरती 6 धावा चेस करणं असेल. राजरमे असे कारनामे ह्या एसपीएलच्या मैदानावरती केलेत. नंतरचा चेंडू चांगला लेंथवरती इथे फेकला जातोय. पंचांचा येतोय डॉट बॉलचा इशारा. आता टप्पा लाईन आणि लेंथ वरती विचार केला गेलाय आणि अप्रतिम गोलंदाजी इथे आपण दिवेशच्या माध्यमातून पाहायला भेटली आहे. टीमची टोटल धावसंख्या 3 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा राज खेळण्यासाठी सज्ज असेल. ऑफसाईड 4 लेग साईड 3 क्षेत्ररक्षकाच्या विरोधात खेळायचा होता फटका. ऋषी आहे नाही देणार समोरच्या संघाला खुशी देणार आपल्या संघाला ऋषी खुशी. येस डॉट बॉल येतोय. ज्या प्रकारचा डॉट बॉल येणार आहे त्रिमुखी कोळंबे संघाचा कॉन्फिडन्स आणि गोलंदाजाचा आत्मविश्वास हा नक्कीच वाढत असणार आहे. कारण तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ ही कधीच परत येत नसते. त्यामुळे मैदानामध्ये दाखवावा लागणारा विश्वास दिवेशवरती दाखवलाय विश्वास आणि यावेळी पुढे एकदा सेम फटका सेम रिझल्ट. नो चान्स आहे. कोणतीही धाव इथे दिली जात नाहीये. सिलेक्टचा दुसरा डॉट बॉल येतोय. अजून या षटकातील शेवटचा 1 चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. टीमची टोटल धावसंख्या 3 या अंकांवरती दान पोहोचली असेल. काय कमबॅक केले दिवेशने. पहिला चेंडू थोडासा स्वेर अतिरिक्त फेकला आणि त्यानंतर उर्वरित 4 चेंडू सफलपूर्वक निर्धाव चेंडू कोणतीही धाव दिली जात त्यानंतरचा गोलंदाज प्रतीक उर्फ टॅटू गोलंदाजी मार्क करून समोर फलंदाज असेल सय्यदचा अय्यन या मैदानामध्ये पाहायला भेटतोय का. तो सय्यदसाठी पहिला चेंडू होता. बॅकफूट पंच इरादा आहे पक्का दिला जाणार आहे. 6 धावांचा एसपीएलचा धक्का प्रतीकला दिला जातोय. 6 धावांचा षटकार. 31 धावा बनवायच्या 30 धावा बनवल्या गेल्या. 31 धावांचं टार्गेट इथे ठेवलं जात आहे. त्याचाच पाठलाग करत असताना धावसंख्या 9 वरती आहे. नंतरचा चेंडू नॉशा गेला. धोका जी हा कालमध्ये ठिस आएगा राज मैदान के बाहर मोठा मासा जाळ्यामध्ये अडकला. आगाऊपणा तू केला कशाला आणि धावता तू रनआउट झाला. येस मोठा मासा जाळ्यामध्ये अडकवला गेला. राज सोडकर क्रीडांगणाच्या बाहेर इथे आहे. आलाय कहाणीमध्ये ट्विस्ट आलाय सामन्यामध्ये रोमांच. पैसा वसूल होणार याच्यामध्ये काही शंका नाहीये. सामना शेवटच्या चेंडू पर्यंत जाणार. क्रिकेटला जर तरला महत्व दिलं जात नाहीये. नवीन बॅटर इथे दाखल झाला असेल. 1 डाऊनच्या स्वरूपामध्ये शादाब. टीमची टोटल धावसंख्या स्कोरकार वरती आपण पाहतोय 9 या अंकांवरती दान पोहोचली असेल. प्रतीकने देखील चांगले प्रयत्न इथे केले जातात. मी पहिल्यांदाच बोललो होतो की वेळ प्रत्येकाची येत असते. प्रत्येकाने वेळेसाठी थांबलं पाहिजे होतं. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा वेळ षटकाराला घातलाय. ताळमेळ चेंडू पाठवून दिला जातोय. एसपीएल येतोय. अजून एक दमदार शानदार षटकार इथे खेचला जातोय. धावसंख्या 15 या अंकांवरती निम्म सफर पार केलं गेलंय. अजून निम्मा टप्पा इथून पार करायचा असेल याच्यासाठी केला होता जेणेकरून शेवट गोड केला जावा आणि हा शेवट इथे गोड केला जातोय. काय फटकेत 3 उत्तुंग षटकार या प्रतीकच्या विरोधात इथे खेचले जात आहेत. धावसंख्या 21 या धावसंख्येवरती अजूनही सामना जिंकण्यासाठी 10 रनची आवश्यकता आहे. काय फलंदाजी केली जाते. अगदी डोळ्यांची पार न फेडणारी फलंदाजी आपण पाहायला भेटली. नंतरचा चेंडू पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. थोडीशी घाई इथे केली जाते. आवाज घुमणार मैदान. पुन्हा एकदा शादाबसाठी फुलणार का. येस घुमलाय. चेंडू गेलाय सीमा रेषा पार. षटकार अप्रतिम इथे खेळतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिजन वरती 28 वरती. थोडस महागडे षटक
25 धावा या खर्च केल्या गेल्या आहेत या षटकामागे. क्रिकेट अनिश्चितच मी पहिल्यांदाच बोललो होतो. सामना जिंकण्यासाठी 10 चेंडू आणि 3 रनची आवश्यकता आहे. गोलंदाजी मार्क करून लॅबो पहिला चेंडू 1 रन घेण्याचा इथे केला जाणार आहे. चिकी 1 रन इथे पूर्ण केली जाते आहे. सामना पुढे नेण्याचा प्रयत्न केला जातोय कारण साधा आपला माहिती आहे क्रिकेटवरती षटकार आणि चौकार मारणं म्हणजे नाहीये, सिंगल डबल आणि कॅल्क्युलेटरचा खेळ इथे खेळणं गरजेचं आहे. काय गोलंदाजी इथे करणं आवश्यक असेल, कोणती रणनीती आखली जाईल. 9 चेंडू आणि 2 रनची आवश्यकता आहे. सामना अजूनही संपला नाहीये मित्रांनो, इथे संपवला गेलाय. केबी स्टार संघ ठरलाय. अजून एक दमकम दाखवणारा विजय केबी स्टार संघाकडून इथे प्राप्त केला जातोय. अप्रतिम फलंदाजी, अगदी अप्रतिम. सय्यांच्या माध्यमातून अप्रतिम फलंदाजी केली जाते. तोड फलंदाजी केली आहे. सय्यान ठरतोय या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच.